चंद्रसेन कुठे आहे? आज मी त्याला कोंडून ठेवलाय. कोंडून ठेवलाय ते का? दिवसेंदिवस भारीच मस्तवाल होत चाललाय. म्हणजे एवढं केलं तरी काय त्यानं? समोर त्या भिकारडा सुधाकडे जाऊन बसला आणि म्हणताय कसा, मला शिकायचे जोंबल शिकायचे. अहो शिकेन शिकला तर वाईट काय आहे त्यात? अक्कल आहे का तुम्हाला? हा भिकारडा माझ्या पोराला शिकवणार? अहो सुदामा दरिद्री असला तरी विद्वान आहे, ज्ञानी आहे. पुरे झालं तुमचं. हे दरिद्री जगातून उंचून तरी का जात नाही कोणाच ठाऊ. अहो दरिद्री असणं हा काही गुन्हा नाही माणसांचा. दरिद्री असणं हा गुन्हा नसेल, पण आढ्यतेने वागणं. पण तो बिचारा कोणाशी काय आढ्यतेने वागतो? तर केवढी मेल्याची आढ्यता, तशीच मी त्याची बायको. जेव्हा पाहू तेव्हा आपल्याच तोऱ्यात उभा गाव इथं हात जोडून आमच्या पुढे उभा असतो. पण ही नवरा बायको चुकून कधीतरी आमच्या दारावरून जातात का? अस म्हणजे ती दोघं पुढं पुढं करून तुमच्या पुढे हात पसरत नाहीत म्हणून तुमचा त्यांच्यावर एवढा राग? होयच मुली, हे कोण समजतात आपल्याला? दरिद्रीचे दरिद्री आणि बराशी शिरदोनी. पण त्यात कोणाची चोरी? एक गरीब ब्राह्मण कुटुंब रात्रंदिवस कष्ट करून प्रामाणिकपणाने आयुष्य कंटाय, स्वाभिमानानं जगताय. गबसा माझ्या समोर नका त्याचे गोडवे गाऊ. लाख दाख आणि कपाळी ओरडले की हे भिकारडे माझ्या वाड्यासमोर नकोच म्हणून. पण ऐकताय कुठे? पुन्हा आज बजावून सांगते की आजच्या आज त्याला इथून हाकलून द्या. पण तसं कशाला? मी अशी जरा दमानं घ्या. अहो त्यांना हुसकून लावायला काही कारण तर पाहिजे. कारण कसलं? तुमच्या कपाळात. आमची मर्जी हेच कारण. तुमच्यात पाणीच नाही, फुकट नगराधी झाला तो. काकण बरा असतात आता. समजलं एकूण. सुदाम्याचा राग तुम्ही चंद्रसेनावर काढलात. कुठं आहे तो? त्या तिकडे खोलीत. अहो पण एकूण ते एक पोर गळ्यात बांधून घ्या. खबरदार त्याला खोलीच्या बाहेर काढाल तर. राहिलं. अरे कोण आहात तुम्ही? कुठे चाललात? पांथस्थ ब्राह्मण आहोत. मग ही काय धर्मशाळा आहे? त्याला चालते वा? काय गडबड आहे? महाराज हे वाड्यात घुसत होते. आशेनं आलो आहोत महाराज. काही दान दक्षिणा संभावना या. आत या. कशाला आत या? इथं काय अन्न छत्र? माध्यान्हाची वेळ आहे. ब्राह्मण दारी आले आहेत. मग समोर जा त्या सुदाम्या ब्राह्मणाकडे. आहे तर पोटभर जेवायला मिळेल. आपण काही संभावना करा. करते हा तुमची संभावना. पारेकरी हाकलून द्यायला धक्के मारू. अहो काय हे? छान झालं, एकादशीच्या घरी शिवरात्र गेली. या भूदेव, तुमचं स्वागत असो. मी दरिद्री ब्राह्मण, तुमची काय संभावना करणार? माध्यान्ह समय आहे, भोजन करून चला. बरोबर. नंदा घरी गोदा श्री हरी. अरे कोणी आहे का? घरी गोदा घेऊन ये. पण असं आयत्या वेळी येणार नाही ती. आलंच पाहिजे तिला. माझा हुकुम आहे. अवधा श्री हरी. इकडे नंदा घरी सारा गाव गोळा करून आण आणि म्हणाव वाड्यात नाच गाण्याला चला. नाच गाणं कधी? रंगनर्तकीचं. म्हणतेस लहर त्या सुदाम्याच्या उरावर मला रंगनर्तकीला नाचवायचं. त्याचं भजन बंद पाडायचं. काय बोलताय? काय हे रोज रोज मेल्याची कटकट. अंथरुणावर अंग टाकायचा अवकाश की झालाच सुरू आहेत आक्रोश. कान फिटले, डोळ्याला डोळा लागू देत नाही मेला. ऐका ऐका कसा ताहो वाजला त्याने. कान आहेत का जाग्यावर?